आणि सर कोर्स बद्दल सांगायचं तर ऍक्च्युली याच्यात बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी मला शिकायला मिळाल्या तुमच्याकडनं. आणि सर तुमचा अनुभव तर नक्कीच मला याच्यानंतर पण तुमचं मार्गदर्शन घ्यायला आवडेल. आणि हा कोर्स संपल्यानंतर मी पुढचा कोर्स नक्कीच जॉईन करेल तुमच्याकडचा. गुड. वंडरफुल. मोस्ट वेलकम मनीष. हो सर, मला रोड आणि ब्रिजेस जॉईन करायचं आहे आणि तुमच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं मला. आणि अजूनही काही बरंचसं शिकायचं आहे तुमच्याकडनं. यू आर मोस्ट वेलकम डिअर. म्हणजे मला ज्यावेळेस मी फील्डवर काम करतो त्यावेळेस बारीक सारीक गोष्टी कामात येते. माझा नंबर आहे ना? हो आहे ना सर. हा, नंबर, ईमेल आयडी सगळ्यांकडे असायला पाहिजे. हो आहे सर. सो यू कॅन बी इन टच. हो नक्की सर. सर मी पुण्याला आल्यावर भेटणार आहे तुम्हाला. प्लीज प्लीज. ऍक्च्युली सर तुम्हाला माहितीच आहे 2 कोर्स केलेत, बिल्डिंग सुपरवायझर, रिअल इस्टेट. हो. आणि मग आज यावेळी थोडं काही काम नव्हतं म्हणून म्हटलं की चला सरांचा आणखी एक कोर्स, एक लिंक आली. फायदा तर नक्की होणारच आहे, एक्सपिरियन्स आहेच मला तुमचा. मग 6-7 वर्षापासून मी सरांना ओळखतो आणि कुठलीही क्वेरी असेल ते मी सरांना व्हॉट्सअप करतो आणि नक्कीच मला त्याचं सोल्युशन सर देतात. तू त्या रेड ब्रिक्सचं तू मला पाठवलं होतं. येस मागच्या महिन्यात विचारलेलं मी. येस. ऍक्च्युली मी प्रोजेक्ट चालू करायचा विचार करतोय दिवाळीमध्ये आणि तिथे मला ते इलेव्हेशन करायचा विचार होता. व्हेरी गुड. अच्छा, म्हणून मग त्याचं कॉस्टिंग वगैरे कसं असेल म्हणून तुला मेसेज केलेला. ओके व्हेरी गुड. छान. थँक्यू. मला पण भरपूर काय काय शिकायला मिळालं, कारण की माझा फील्डवरचा एक्सपिरियन्स फार कमी होता. ओके. मी ॲज ए कन्सल्टिंग इंजिनियर जॉब करतो, त्याच्यामुळे मला सगळं प्लॅनिंग मधलंच काम होतं सगळं माझ्याकडे. त्याच्यामुळे साईटवरचा फार कमी एक्सपिरियन्स होता. पण मग या कोर्समुळे माझ्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. नवीन गोष्टी शिकायला पण मिळाल्या. एकंदरीत खूप छान अनुभव होता आणि तुमचे पुढचे नक्की सर मी सगळे करणार आहेत. हो मित्र, नक्की येतो. तुमची एक खास गोष्ट आवडली ती मला, कॉन्क्रीट प्रोपोर्शनची जी 90 व्हॅल्यू जी तुम्ही सांगितला, ती मला चांगली वाटली. आणि तुम्ही आमच्यासाठी जो वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. क्लास अटेंड करून खरंच फार शिकायला मिळालं आणि बऱ्याच गोष्टी ज्या आधी माहिती नव्हत्या, कुठून रेफरन्स घ्यायचा, जसं SSR आहे किंवा मेजरमेंट्स आहेत एक्झॅक्ट 1200, हे सगळ्या बारीक गोष्टी एकदम नीट समजायला मिळाल्या क्लासमध्ये. सो थँक्यू सो मच सर.